सगळ्यात आधी इथे मी शेवग्याची शेंग शिजवून घेणार आहे। त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। त्यामध्ये मी शेंगा कापून घेतलेल्या आहेत, त्या घालते। इथे शेंगा मी भरपूर घेतलेल्या आहेत कारण आपण इथे सुक्की भाजी बनवणार आहोत। त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे शेंगामध्ये ते मुरलं जातं आणि शेंग खाताना खूप छान लागते। शेंगा अर्धवट शिजलेल्या आहेत, मस्त गाभाळलेल्या भरीव शेंगा घ्यायच्या आहेत, ज्या खायला खूप छान लागतात। शेंगा शिजेपर्यंत आपण आता मसाला बनवून घेऊयात। तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडे सुके खोबऱ्याचे काप घेते आहे। त्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहे। याची आपण पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकतात खोबरं आपलं छान असं बारीक वाटून झालेलं आहे आणि या फोडणीचा जो सुगंध आहे ना तो अप्रतिम असतो। तर आता आपण फोडणी देऊया। त्यासाठी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे। हे दोन्ही खूप छान तडतडू द्यायचं, त्याशिवाय फोडणीला मजा नाही। त्यानंतर आपण कढीपत्ता घालायचा। इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। कांदा आपण शिजवून घ्यायचा आहे, खूप जास्त कांदा लाल करायचा नाही। त्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं। कांदा 1 मिनिटभर परतून घ्यायचा। थोडासा शिजायला लागला कांदा, ट्रान्सपरंट व्हायला लागला की त्यामध्ये आपण जे खोबरं आणि लसूण वाटून घेतलेलं होतं ते घालणार आहोत। तर आता आपल्या दोन्ही गोष्टी भाजून होतील, कांदासुद्धा आपला छान असा त्यामध्ये शिजला जाईल आणि खोबरं किंवा जे आपण वाटण केलेलं आहे ते सुद्धा भाजलं जाईल। या फोडणीचा जो सुगंध आहे तो अप्रतिम यायला लागतो। खोबरं थोडंसं लाल व्हायला लागलं की त्यामध्ये आपण आता मसाले घालणार आहोत। अर्धा चमचा मी इथे हळद घालते, 1 चमचा लाल तिखट घालते मी। तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घालू शकता। फक्त मसाले हलवून घ्यायचे आहेत, खूप करपवायचे नाही आहेत। त्यानंतर कलरसाठी थोडीशी काश्मीरी पावडर घालते, साधारण अर्धा चमचा मी काश्मीरी पावडर घातली आहे। त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालायचं आहे, अर्धी वाटी इथे मी पाणी घातलेलं आहे। हे फक्त हलवून घेऊयात आपण। त्यानंतर यामध्ये आपण शेंग घालणार आहोत। शेंग मस्त शिजलेली आहे, खूप जास्त शेंगा शिजवायच्या नाहीत, नाहीतर मग त्याचे मध्ये भाग पडायला लागतात आणि त्या वेगवेगळ्या व्हायला लागतात। आता यामध्ये शेंग घालायची आहे, पाण्यासहित या आपण शेंगा घालणार आहोत। त्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत। साधारण इथे मी 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालते। कुटामुळे छान भाजी मिळून येते आणि टेस्टला सुद्धा भाजी खूप छान लागते। तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल, थोडीफार ग्रेव्ही हवी असेल तर 1 मिनिटभर उकळी काढून तुम्ही गॅस बंद करू शकता। त्यानंतर वरून कोथिंबीर घालायची। पण मी इथे थोडंसं मसाल्यामध्ये शेंगा शिजवणार आहे, तर 1 ते 2 मिनटंच शेंगा फक्त शिजवायच्या आहेत। त्यासाठी यावरती मी आता झाकण ठेवणार आहे आणि 2 मिनिटभर याला वाफ काढून घेणार आहे। 2 मिनटं झालेले आहेत, आपण बघूयात एकदा। तुम्ही बघू शकता खूप छान असं आपली सुक्की भाजी तयार झालेली आहे। आपण एकदा हलवून घेऊयात। तुम्ही बघू शकता याला छान असा मसालासुद्धा तयार झालेला आहे। हा जो मसाला आहे ना तो चपातीबरोबर खायला खूप छान लागतो। वरतून आता कोथिंबीर घालायची आहे। तयार आहे आपली शेवग्याच्या शेंगेची सुक्की भाजी। तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल। जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा। भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत हेल्दी खा, आनंदी रहा। धन्यवाद।